Hi friends, welcome to your Saraswati Gurukul channel. Today we are going to learn standard 6 subject English lesson number 4.1 The Nightingale and the Nobleman pointers. This is the story of Nightingale bird and the nobleman. Nobleman wants to know the secret of happiness from the Nightingale bird and bird wants to free from cage. तर ह्या कथेमध्ये नायटिंगल बर्ड किंवा हा बुलबुल पक्षी सांगतो की मी तुला आनंदी राहण्याचे सिक्रेट सांगतो आणि त्यावरतीच आधारित ही कथा आहे किंवा स्टोरी आहे. चला तर मग आपल्या पॉइंटर्सला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, रीड द स्टोरी अँड से वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट आर ट्रू ऑर फॉल्स. आपल्याला ही कथा वाचायची आहे आणि त्या आधारे ही जी काही आपल्याला विधाने दिली आहेत ती बरोबर आहेत की चूक आहेत हे सांगायचं आहे. नो बर्ड लाइक्स टू बी शट अप इन अ केज. म्हणजे कोणत्याही पक्षाला पिंजऱ्यात राहणे आवडत नाही. तर हे विधान बरोबर आहे की चूक? तर हे विधान बरोबर आहे. इट्स ट्रू. बी, द नोबलमॅन वॉज रिच अँड हॅपी. तो जो सरदार आहे किंवा तो नोबलमॅन आहे तो रिच आणि आनंदी होता का किंवा श्रीमंत आणि आनंदी होता का? नाही. तर त्यासाठीच तो या पक्षाला सिक्रेट मागत होता, म्हणून हे विधान चुकीचं आहे. फॉल्स. सी, द नोबलमॅन डिड नॉट सेट द बर्ड फ्री. तर त्या सरदाराने पक्षाला मुक्त केले नाही. हे विधान चुकीचं आहे की बरोबर? फॉल्स. चुकीचं आहे, कारण त्या सरदाराने पक्षाला मुक्त केले होते. डी, द नोबलमॅन डिडंट थिंक मच ऑफ द सिक्रेट. तर सरदाराने या सिक्रेट गोष्टीचा विचार केला नाही. तर हे विधान बरोबर आहे. इट्स ट्रू. ई, द नाइटिंगल हॅड रेअर डायमंड्स अंडर हिज विंग्स. त्या जो बुलबुल पक्षी आहे त्या पक्षाच्या पंखाखाली खरोखरच हिरे होते. तर हे विधान चुकीचं आहे, म्हणून हे फॉल्स आहे. एफ, द नोबलमॅन बिलीव्ड दॅट द नाइटिंगल हॅड डायमंड्स. हे विधान ट्रू आहे. जी, द नाइटिंगल फ्लेव अवे. पक्षी उडून गेला. तो शेवटी पक्षी उडून गेलेला या कथेमध्ये दिलेला आहे, म्हणून हे विधान ट्रू आहे. आलं लक्षात? त्यानंतर क्वेश्चन नंबर 2, सॉल्व द फॉलोइंग पझल. द लेटर्स इन द पिंक बॉक्सेस फ्रॉम द नेम ऑफ द बर्ड इन द स्टोरी. यूज द लेटर्स गिवन ऑन द राईट अँड द लेटर इन द पिंक बॉक्स टू मेक वर्ड्स फ्रॉम द स्टोरी. आपल्याला एक शब्द कोड दिलेला आहे, तर ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामध्ये गुलाबी चौकटीमध्ये काही अक्षरांनी नाइटिंगल हे पक्षाचे नाव बनवले आहे आणि उजव्या बाजूला काही अक्षरे दिलेली आहेत ज्यांचा क्रम चुकीचा दिलेला आहे. तर तो योग्य क्रम लावून आपल्याला हे अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. तर सुरुवातीला दिलेला आहे एन आणि शब्द दिलेला आहे डब्ल्यू. तर याचा योग्य क्रमाने लावून शब्द कोणता तयार होणार आहे? NOW, नाव. तर सेकंड आहे आय दिलेला आहे, DBR असा क्रम दिलेला आहे. तर याचा योग्य क्रम काय आहे? BIRD, बर्ड म्हणजेच काय? पक्षी. त्यानंतर तिसरा शब्द आहे CAGE, केज म्हणजेच काय? पिंजरा. HUGE, ह्यूज म्हणजे खूप मोठा किंवा भला मोठा. त्यानंतरचा शब्द आहे MAST, ऑलरेडी दिलेले आहे. ER, मास्टर. त्यानंतर RICH, रिच म्हणजेच काय? श्रीमंत. त्यानंतरचा शब्द आहे UNDER, अंडर म्हणजे चात किंवा कशाच्या कोणत्या तरी वस्तूच्या खाली. त्यानंतर WING
एस विंग्स म्हणजे काय पंख. त्यानंतरचा शब्द दिलेला आहे ए आणि वाय आणि डी हे अक्षर दिलेले आहेत, तर त्याचा योग्य क्रम आहे DAY डे म्हणजेच काय दिवस. त्यानंतर FLEW फ्लेव म्हणजेच काय उडून गेला किंवा गेले. त्यानंतरचा शेवटचा शब्द आहे GAVE गेव म्हणजे एखादी गोष्ट दिली असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, द नाइटिंगल गेव द नोबलमॅन 2 bits of advice. Form groups and discuss each of them. Can you think of a story, event, any experience related to each? Write it down. Try to find similar sayings or proverbs in your mother tongue. First, never cry over spilt milk. Never trust idle वर्ड्स. तर या ठिकाणी त्या बुलबुल पक्षाने त्या सरदाराला जो काही उपदेश दिलेला आहे, जे 2 उपदेशाचे भाग सांगितलेले आहेत, त्या प्रत्येकाशी संबंधित आपल्याला एक गोष्ट किंवा आपल्यासोबत आलेला एखादा अनुभव आपल्याला त्या ठिकाणी लिहायचा आहे आणि त्या आपल्या मातृभाषेत तशाच अर्थाच्या म्हणी किंवा काही शब्दसमूह असतील तर ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. तर नेवर क्राय ओव्हर स्पिल्ट मिल्क या संबंधी आणि नेवर ट्रस्ट आयडल वर्ड्स या संबंधी काही घटना किंवा अनुभव आपल्याला आला असेल तर तो आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. फर्स्ट इज नेवर क्राय ओव्हर स्पिल्ट मिल्क. अनुभव काय आहे बघूया. ड्युरिंग माय दिवाळी हॉलिडे इन 5th grade, I did not study for my upcoming history exam. My mother warned me regarding the outcome, but I neglect my studies every day. When I appeared for the exam, I did not know anything. I cried and regretted not studying, but nothing could bring back the lost time. However, after learning my lesson, I studied well for my future exams. There is a famous saying in Marathi. It holds the same meaning as the saying discussed above. Means similar proverbs in Marathi. गतकाळाचा शोक फुका. त्यानंतरची ॲडवाइस आहे नेवर ट्रस्ट आयडल वर्ड्स. तर आलेला अनुभव बघूयात. आफ्टर लॉंग टाइम राजू मेट हिज कझिन and told him that he was cleverest boy in the class. Raju said that I can answer any questions related to my studies. Raju's cousin was impressed. One day, Raju's cousin saw that Raju's teacher punished him for incomplete studies. He realized that it was his mistake to trust Raju's idle words. आणि ह्याच्या संदर्भातील सिमिलर प्रोवर्ब्स इन मराठी या अर्थाची म्हण मराठीतील कोणती आहे. निरर्थक शब्दांनी फसू नका. आले लक्षात. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 4, रीड अलाउड द लास्ट स्पीच ऑफ द नाइटिंगल विथ प्रॉपर इंटोनेशन. तुम्हाला या बुलबुल पक्षाचे जे शेवटचे भाषण आहे तो उतारा तुम्हाला योग्य चढ उतारांसह मोठ्याने वाचायचा आहे. तर बघूया, आपण प्रयत्न करूया. डोंट बी सो अपसेट माय लॉर्ड, सेड द नाइटिंगल. इट वॉज अ किंग ऑफ यू टू लेट मी गो. दॅट्स व्हाय आय गेव यू अ गुड पीस ऑफ ॲडवाइस. थिंक ओव्हर इट. The first thing I said was, don't cry over spilt milk. I am already far away from you. You can't catch me again. Then why make yourself unhappy about it? Secondly, how can an ordinary bird like me have diamonds under his wings? Those were just idle words of mine. It's a mistake to trust such a words. Use my bits of advice and be happy. Farewell.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 5, यूज द गिवन वर्ड्स इन प्लेस ऑफ द हायलाइटेड वर्ड्स अँड ट्रान्सलेट ईच सेंटेन्स यू मेक. या ठिकाणी हायलाइट केलेला जो काही वर्ड आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला कंसात दिलेले शब्द वापरायचे आहेत आणि वाक्य बनवून त्या वाक्याचे मराठीत भाषांतर करायचे आहे. बघूया सेंटेन्स नंबर 1, द बर्ड फ्लेव अ लिटल हायर. तर या ठिकाणी लिटल हा शब्द हायलाइट केलेला आहे. त्या ठिकाणी मच, अ लॉट, जस्ट अ लिटल हे शब्द वापरायचे आहेत. तर सेंटेन्स नंबर 1, द बर्ड फ्लेव मच हायर. तो पक्षी अधिक उंचावरून उडू लागला. सेकंड, द बर्ड फ्लेव अ लॉट हायर. म्हणजेच काय, तो पक्षी खूप उंचावरून उडू लागला. आणि थर्ड, द बर्ड फ्लेव जस्ट अ लिटल हायर. तो पक्षी थोडा अधिक उंचावरून उडू लागला. या ठिकाणी आपण लिटलच्या जागी मच, अ लॉट आणि जस्ट अ लिटल हे शब्द वापरलेले आहेत. त्यानंतर सेकंड, आय नेवर ट्रस्ट आयडल वर्ड्स. या ठिकाणी ऑफन आणि ऑलवेज हे शब्द वापरून वाक्य बनवायचे आहेत. फर्स्ट, आय ऑफन ट्रस्ट आयडल वर्ड्स. म्हणजेच काय, मी अनेकदा निरर्थक शब्दांवर विश्वास ठेवतो. सेकंड, आय ऑलवेज ट्रस्ट आयडल वर्ड्स. मी नेहमीच निरर्थक शब्दांवर विश्वास ठेवतो. ऑलवेज म्हणजेच काय, नेहमीच. त्यानंतर थर्ड सेंटेन्स, द बर्ड फ्लेव अवे. या ठिकाणी अप, डाऊन, लेफ्ट, राईट, फार अवे हे शब्द वापरायचे आहेत. तर फर्स्ट सेंटेन्स बघूया, द बर्ड फ्लेव अप. या ठिकाणी अवेच्या जागी तुम्हाला हे अप, डाऊन हे शब्द वापरायचे आहेत. तर तो पक्षी वर उडू लागला. सेकंड, द बर्ड फ्लेव डाऊन. तो पक्षी खाली उडू लागला. थर्ड, द बर्ड फ्लेव लेफ्ट. तो पक्षी डाव्या बाजूला उडू लागला. फोर्थ, द बर्ड फ्लेव राईट. तो पक्षी उजव्या बाजूला उडू लागला. आणि फिफ्थ सेंटेन्स, द बर्ड फ्लेव फार अवे. म्हणजेच काय, तो पक्षी खूप दूर उडून गेला. आलं लक्षात? Sixth question, try to collect at least 20 proverbs or sayings in English. तुम्हाला इंग्रजी भाषेतील कमीत कमी 20 म्हणी किंवा सुवचने जमा करायची आहेत. तर बघूयात. फर्स्ट, बेटर लेट दॅन नेवर. सेकंड, द किंग कॅन डू नॉट रॉंग. थर्ड, नेवर से नेवर. फोर, यू गेट व्हॉट यू पे फॉर. Fifth, he lives long who lives well. Sixth, no news is good news. 7, easy does it. 8, every man has his price. 9, home is where the heart is. 10, out of sight, out of mind. या ठिकाणी खूप छोट्या आणि सोप्या म्हणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला त्या लक्षात राहाव्यात आणि समजायलाही सोप्या जाव्यात. 11, फाईट फायर विथ फायर. 12, एव्हरी पिक्चर टेल्स अ स्टोरी. 14, you can only die once. 15, knowledge is a power.
16. Accident will happen. 17. No rose without thorns. 18. Health is wealth. 19. A friend in need is a friend indeed. And last 20. Where there is a will, there is a way. Seventh question. Use some other suitable word or words in place of the highlighted words at every step. या ठिकाणी काही रंगीत खुणा केलेल्या आहेत. त्या प्रत्येक टप्प्यावर शब्दांऐवजी कोणते तरी दुसरे योग्य शब्द वापरायचे आहेत. ए. इफ यू लेट मी गो आय विल टेल यू द सिक्रेट ऑफ हॅपीनेस. हे आपल्या पाठातील वाक्य आहे. तर दुसरं बघूयात. इफ यू लेट मी गो आय विल टेल यू हाऊ टू गेट सक्सेस. आपण हाऊ टू गेट सक्सेस या ठिकाणी देत आहोत. इफ यू लेट मी गो आय विल गिव यू चॉकलेट्स. या ठिकाणी गिव हे क्रियापद आपण वापरलेलं आहे आणि चॉकलेट्स हा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे. त्यानंतर इफ यू लेट मी प्ले आय विल हेल्प यू इन गार्डनिंग. नंतर बी. हाऊ स्टुपिड ऑफ मी. त्यानंतर स्टुपिडच्या ऐवजी काय वापरायचं आपल्याला. हाऊ क्लेवर ऑफ मी. क्लेवरच्या ऐवजी दुसरं कोणतंही क्रियापद तुम्ही वापरू शकता. त्यानंतर हाऊ ब्युटिफुल ऑफ यू किंवा हाऊ ब्युटिफुल ऑफ शी असंही तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. द नोबेलमॅन वॉच्ड ॲज द बर्ड फ्लेव अवे. तर फ्लेवच्या जागी तुम्हाला वापरायचा कोणताही शब्द. द नोबेलमॅन वॉच ॲज द बर्ड फ्लटर्ड अवे म्हणजे फडफडणे. फ्लटर म्हणजे फडफडणे. या ठिकाणी हा शब्द बसला नाही त्यामुळे थोडासा खालच्या साईडला लिहिलेला आहे. द नोबेलमॅन वॉच ॲज द लायन रॅन अवे. तर या ठिकाणी लायन रॅन हा शब्द आपण घेतलेला आहे. त्यानंतर द पोलीस वॉच ॲज द थीफ रॅन अवे. त्यानंतर द पीपल एन्जॉयड ॲज द मंकी जम्प्ड अवे. तर या ठिकाणी ही मंकी जम्प्ड हा शब्द बसलेला नाही त्यामुळे थोडासा खाली लिहिलेला आहे. द बॉय लुक्ड ॲज द बलून फ्लेव अप. अशा पद्धतीने हे वाक्य बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. या शब्दांऐवजी तुम्ही कुठलेही शब्द वापरू शकता पण ह्याच्या रिलेटेड. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8. व्हॉट बिट्स ऑफ ॲडवाइस डू यू ऑफन गेट फ्रॉम युअर फॅमिली अँड फ्रेंड्स. राईट डाऊन 3 ऑफ द बिट्स ऑफ युअर मदर टंग. ट्राय टू ट्रान्सलेट द बिट्स इन टू इंग्लिश. तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे. आपल्या फॅमिली मेंबर्स किंवा तुमचे आई वडील किंवा मित्र तुम्हाला नेहमी कोणकोणते सल्ले देत असतात किंवा चांगल्या गोष्टी सांगत असतात ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहेत तुमच्या मातृभाषेत म्हणजेच मराठीत आणि त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. तर बघूयात. फर्स्ट. ईट व्हेजिटेबल्स दे आर गुड फॉर युअर हेल्थ. म्हणजेच काय. भाज्या खा तुमच्या आरोग्यासाठी त्या चांगल्या असतात असं आपल्या आईबापांकडून आपण नेहमी ऐकतो. 2. रिस्पेक्ट एल्डरली पीपल. मोठ्यांचा मान राखा. आणि 3. डोंट वेस्ट युअर टाईम इन आयडल वर्ड्स. निरर्थक कामात वेळ घालवू नका. ह्या गोष्टी आपण नेहमी आपल्या मोठ्यांकडून ऐकत असतो. क्वेश्चन नंबर 9. नोट द प्लुरल्स म्हणजेच एकवचनी आणि अनेकवचनी. मॅन मेन. मॅन हे सिंग्युलर आहे आणि मेन हे प्लुरल आहे. नोबेलमॅन नोबेलमेन. वुमॅन वुमेन. चाइल्ड चिल्ड्रेन. एकवचनी आणि अनेकवचनी अशा पद्धतीने आपल्याला सांगता येतील. I hope you will understand all questions and answers. So please like, share and subscribe to the channel for the new videos. Thank you.